नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण घरच्या घरी चिकन पोपटी कशी बनवायची हे पाहूया। हे पहा, खूप छान तयार झाले। चला मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहून घेऊया। आता चिकन पोपटी बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं भामुर्डीचा पाला, तो आपण इथे स्वच्छ धुवून घेतलाय। हे पहा, या पद्धतीचा असतो। हा जरी हातात घेतला तर याला खूप छान सुगंध येतो। हे पहा, आपण हा 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे। चिकन पोपटी बनवण्यासाठी आपण एक वाटण तयार करणार आहोत। त्यासाठी पहा, आपण इथे मोठ्या आल्याचा तुकडा स्वच्छ धुवून त्याला बारीक चिरून घेतलेला आहे। 10-12 लसणीच्या पाकळ्या सोलून त्याला बारीक चिरून घेतलेल्या आहे। 6-7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे। इथे मुठभर आपण पुदिना घेतलाय स्वच्छ धुवून आणि मुठभर आपण कोथिंबीर घेतलेली आहे। आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूया। हे पहा, मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये आपण लसूण, मिरची, आलं घालूया, पुदिन्याची पानं घालूया, कोथिंबीर घालूया, इथे आपण अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे, तो घालूया, थोडंसं मीठ घालूया आणि अगदी थोडं पाणी घालून ह्याला एकदम बारीक वाटून घेऊया। हे पहा, छान आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे। आता चिकन पोपटी बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया। इथे पहा, आपण चिकन पोपटीसाठी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। 4 अंडी घेतलेली आहे। इथे आपण 3 बटाटे घेतलेले आहे। इथे आपण वालीच्या शेंगा घेतलेल्या आहे, तुरीच्या शेंगा घेतल्या आणि पापडी घेतलेल्या आहे। हे सर्व आपण स्वच्छ निवडून त्याला धुवून घेतलेलं आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया। आपण जे हिरवं वाटण तयार करून घेतलंय ते घालूया, 2 चमचे। आता मसाले घालूया, अर्धा चमचा हळद घेतले ती घालूया, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय तो घालूया। इथे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलंय ते घालूया, 1 चमचा। चवीप्रमाणे मीठ घालूया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप छान लागते चवीला। या पद्धतीने तुम्ही बनवून पहा। आता आपण दही घालूया, 2 चमचे। दही आपल्याला जास्त नाही घालायचं आहे, फक्त 2 चमचे घालायचे आहे आणि हे छान एकजीव करून घेऊया। सर्व बाजूने आपल्याला मसाले छान लावून घ्यायचे आहे। चिकनला पहा, आपण सर्व बाजूने छान मसाले लावून घेतलेले आहे। आता आपण ज्या शेंगा घेतल्यात त्यालाही मॅरिनेट करून घेऊया। सर्वात आधी आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। आता आपण जे हिरवं वाटण तयार करून घेतलंय ते घालूया, 2 चमचे। मसाले घालूया, हळद घालूया अर्धा चमचा, 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय तो घालूया,
1 चमचा आपण मालवणी वाटण घालून घेऊया. दही घालूया 2 चमचे. आणि ह्याला छान एकजीव करून घेऊया. आपण इथे बटाटे 2 फोडी करून घेतलेले आहे प्रत्येकाचे. आता छान याला एकजीव करून घेऊया. या पद्धतीने तुम्ही चिकन पोकटी बनवून पहा, खूप छान होते चवीला. हे पहा, छान आपण मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता आपण थर लावून घेऊया कुकरमध्ये. चिकन पोपटी लावण्यासाठी आपण इथे 3 लिटरचा कुकर घेतला आहे. त्यामध्ये आता आपण धुवून घेतलेला भांबरुडीचा पाला घालूया सर्वात खाली, म्हणजे याचा फ्लेवर खूप छान येईल. आता आपण मॅरिनेट करून घेतलेला शेंगा घालूया. पहिला थर आपण शेंगांचा घालूया. साईडला बटाट्याच्या फोडी ठेवूया. आता पुन्हा आपण थोडा भांबरुड्याचा पाला घालूया. आता आपण ह्यामध्ये खडे मीठ घालूया. याने टेस्ट खूप छान येते. इथे ओवा घेतलाय, ओवा घालूया अर्धा चमचा. आता आपण अंडी ठेवून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण मॅरिनेट करून घेतलेलं चिकन घालून घेऊया. छान लावून घ्यायचं आतमध्ये. जो मसाला उरलाय तोही आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता आपण ज्या शेंगा आपल्या उरलेल्या आहे त्याचा थर लावून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप छान लागते चवीला. या पद्धतीने तुम्ही बनवून पहा. छान पसरवून घ्यायचं आपल्याला. आता पुन्हा आपण वरून ओवा घालूया. खडा मीठ घालूया 1 चमचा. पसरवायचा आहे. आणि शेवटचा थर पुन्हा आपल्याला भांबरुडीचा पाला घालायचा आहे. छान लावून घ्यायचं आहे सर्व बाजूनी आणि थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने. आता आपण कुकरचं झाकण लावूया. शिटी लावूया आणि ह्याला मोठ्या आचेवरती 5 मिनिटं ठेवूया. गॅसची फ्लेम आपण मोठी ठेवलेली आहे आणि मोठ्या आचेवरती आपल्याला 5 मिनिटं चिकन पोपटी शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपण मोठी करून 5 मिनिटं झालेली आहे. आता आपण गॅस स्लो करून घेऊया. एकदम स्लो करायचा आहे. आणि आता स्लो गॅसवरती 20 ते 25 मिनिटं आपण चिकन पोपटी शिजवून घेऊया. हे बघा, गॅस चालू करून आपले 25 मिनिटं इथे झालेले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण कुकर थंड करून घेऊया. हे पहा, कुकर छान थंड झाला आहे. आता आपण झाकण उघडून घेऊया.
मस्त सुगंध आलाय. पाला काढून घेऊया भांबरडीचा. आपण चेक करूया. हे पहा, मस्त आपला बटाटा शिजलेला आहे. चिकन पहा, चिकनही छान आपलं शिजलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी कुकरमधील चिकन पोपटी तयार केलेली आहे. हे पहा, खूप छान. या पद्धतीने तुम्हीही करून पहा. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशी रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.